Hi students, today is the revision of biology topic first, reproduction in lower and higher plants. This topic you have already studied, but today is a revision of this topic. Okay, so first of all, the definition of reproduction. What is reproduction? There may be question for 1 mark in your board exam. So the definition of reproduction is the ability of living organism to produce new young ones like themselves. नीट ऐका. The ability of living organisms to produce new young ones like themselves. सजीवांमध्ये जी क्षमता आहे त्याच्यासारखाच दुसरा जीव तयार करण्याची, त्याच्यासारखाच दुसरा जीव निर्माण करण्याची, आणि यालाच आपण रिप्रोडक्शन, यालाच आपण मराठीमध्ये प्रजनन असं म्हणतो. In case of the plants, there are two types of reproductions are present, and these are asexual reproduction and sexual reproduction. Now we will study the first type, asexual reproduction. Asexual reproduction means the reproduction in which there is no fusion of male and female gamete. There is no fusion of male and female gamete, and that reproduction is known as a asexual reproduction. There are some types of this asexual reproduction. ज्या रिप्रोडक्शन मध्ये मेल आणि फिमेल गॅमेट एकत्रित येत नाहीत, अशाच रिप्रोडक्शनला असेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणलं जातं. मग काही लोअर ऑर्गॅनिझम्स आहेत, त्या लोअर ऑर्गॅनिझम्स मध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन आढळून येतं. मग ते वेगवेगळ्या प्रकारे घडून येतं असेक्शुअल रिप्रोडक्शन. सर्व ऑर्गॅनिझम मध्ये सगळ्या सारख्याच प्रकारचं असेक्शुअल रिप्रोडक्शन नाही घडत आहे. There are some types of this asexual reproduction, and from which first type is fragmentation. So what is fragmentation? Example of this fragmentation is Spirogyra. Spirogyra या algae आपल्याला फ्रॅगमेंटेशन नावाचं असेक्शुअल रिप्रोडक्शन घडून येतं, आणि ह्या फ्रॅगमेंटेशनला आपण मराठीमध्ये खंडीभवन असं म्हणतो. काय होतं यामध्ये? सपोज दिस वन इज अ फ्रॅगमेंट ऑफ स्पायरोगायरा. हा एक फ्रॅगमेंट आहे समजा स्पायरोगायराचा, आणि यामध्ये असणारा हा रिबन शेप्ड क्लोरोप्लास्ट असेल, न्यूक्लियस असेल. दिस वन इज अ फ्रॅगमेंट्स ऑफ स्पायरोगायरा, and when these fragments become break down in small pieces, then each small piece has a capacity to develop into individual Spirogyra fragment. तो जो स्पायरोगॅराचा फ्रॅगमेंट झालेला असेल, तुकडा झालेला असेल, तो ईच फ्रॅगमेंट मध्ये त्या प्रत्येक तुकड्यामध्ये कॅपॅसिटी असते की स्पायरोगॅराचा नवीन अल्गी फॉर्मेशन करण्याची. आणि म्हणून हे जे रिप्रोडक्शन आहे त्याला आपण असेक्शुअल तर म्हणतोच, परंतु पर्टिक्युलर टाइप आहे त्याचा फ्रॅगमेंटेशन. यानंतर दुसरा टाइप बघूया असेक्शुअल रिप्रोडक्शनचा, ज्याला बडिंग असं म्हणलं जातं. आणि हा बडिंग टाइप आपल्याला आढळून येतो ईस्ट मध्ये. तुम्ही ईस्ट हे नाव ऐकलेलं असेल इन द बेकरी प्रोडक्ट्स फॉर द प्रोसेस ऑफ फर्मेंटेशन. ईस्ट इज युज्ड. हे ईस्ट जे आहे ते युनिसेल्युलर आहे, अशा पद्धतीने आपल्याला आढळून येतं ईस्ट. अँड द आउटर सरफेस ऑफ द ईस्ट develops some bird-like structures, and these bird-like structures drop down, and from that new yeast cell formation takes place. हा बर्ड तयार होतोय त्याच्यावरती, आणि ज्यावेळेस हा बर्ड तयार झालेला ड्रॉप डाऊन होतो, गळून पडतो, त्यापासून हा याच्याच प्रमाणे दिसणारा नवीन सेल फॉर्मेशन होऊ शकतो ईस्टचा. आणि हे सुद्धा सेक्शुअल रिप्रोडक्शन, आणि पर्टिक्युलर टाइप म्हणतो आपण याला बडिंग. त्यानंतर तिसरा टाइप आहे ज्याला म्हणलं जातं स्पोर फॉर्मेशन. आता स्पोर्स हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे झूस्पोर आणि दुसरं म्हणजे कोनिडिया. झूस्पोर कशाला म्हणायचं? ज्याला फ्लॅजेल असतात आणि ज्याच्या साह्याने तो जो सेल असेल तो हालचाल करू शकतो, त्याला झूस्पोर असं म्हणायचं. आणि जे स्वतःहून हालचाल करू शकत नाही, परंतु काहीतरी माध्यमाच्या द्वारे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात, त्याला कोनिडिया असं म्हणायचं. झूस्पोर्स आर प्रेझेंट इन द क्लॅमिडोमोनास टाइप ऑफ अल्गी फाइल. कोनिडिया आर प्रेझेंट इन द पेनिसिलियम,
दॅन अदर फंगस टाईप ऑफ ऑर्गॅनिझम्स. बघूया दोन्हीचे एक्झाम्पल आपण स्पोर फॉर्मेशन मध्ये. फर्स्ट ऑफ ऑल कोनिडिया आणि सेकंड इज अ झूस्पोर. This one is a diagram of penicillium, rhizopus आणि याचं हे जे सॅक-लाइक स्ट्रक्चर असते, या सॅक-लाइक स्ट्रक्चर मध्ये अशा प्रकारचे नंबर ऑफ स्पोर फॉर्मेशन झालेले असतात. आणि ज्यावेळेस हे स्पोर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काहीतरी माध्यमाच्या सहाय्याने पसरले जातात, त्यावेळेस हे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा त्याची वाढ घडून येत असते. फॉर एक्झाम्पल, आपल्या घरात जे काही शेळी अन्न असेल त्याच्यावरती वाढणारी जी बुरशी आहे, त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणारं जे दुसरं मटेरियल आहे त्याच्यावरती सुद्धा त्याची वाढ घडून येऊ शकते. हे झालं कोनिडिया फॉर्मेशन. तर दुसरं जे आहे ज्याला आपण झूस्पोर म्हणतो, आणि हे झूस्पोर क्लॅमिडोमोनास नावाच्या अल्गीमध्ये आढळून येतात. हे कसे असतात? तर हे झूस्पोर आपल्याला अशा प्रकारे दिसतात की ज्यामध्ये कप शेप्ड क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो आणि याला अशा दोन प्रकारच्या फ्लॅजेल्ला असतात. आणि हे फ्लॅजेल्ला आहेत, ह्या फ्लॅजेल्लाच्या सहाय्याने ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि त्याचा ह्या जो सेल आहे ज्याला आपण झूस्पोर म्हणलंय, ह्या सिंगल सेल पासून कितीतरी सेल फॉर्मेशन होतात आणि नवीन काय होतं, रिप्रोडक्शन त्यामध्ये घडून येत असतं. तर हा तिसरा टाइप बघितला आपण स्पोर फॉर्मेशनचा, कोनिडिया आणि झूस्पोर फॉर्मेशन. आणि लास्ट टाइप आहे ज्याला आपण बायनरी फ्युजन असं म्हणतो. हे बायनरी फ्युजन जे आहे ते आपल्याला अमिबामध्ये आढळून येतं. हा अमिबा सुद्धा युनिसेल्युलर आहे, ज्याला आपण शेपलेस असं म्हणतो, ज्याला पर्टिक्युलर असा आकार नाही. मग हा अमिबामध्ये कशा प्रकारे रिप्रोडक्शन आहे? तर पहा, हा जो अमिबा आहे याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे स्ट्रक्चर आढळून येईल. हा जो न्यूक्लियस आहे या न्यूक्लियसचं डिव्हिजन घडून येईल अशा पद्धतीनं. आणि लास्टली हा एक अमिबा फॉर्मेशन होईल आणि हा दुसरा अमिबा फॉर्मेशन. म्हणजे झालं फ्रॉम अ सिंगल सेल टू सेल फॉर्मेशन टेक्स प्लेस, फ्रॉम अ सिंगल अमिबा टू अमिबा फॉर्मेशन टेक्स प्लेस. आणि हे जे फॉर्मेशन आहे त्या फॉर्मेशनला पर्टिक्युलर त्यांनी नाव दिलेलं आहे, त्याला म्हणायचं बायनरी फ्युजन. तर अशा पद्धतीनं असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या ह्या काही मेथड्स आहेत. या मेथडद्वारे असेक्शुअल रिप्रोडक्शन हे घडत असतं. पहिली मेथड म्हणलो आपण फ्रॅगमेंटेशन, स्पायर वगैरेमध्ये आढळून येणार. दुसरी मेथड आहे बडिंग, या ईस्ट मध्ये आढळून येते. तिसरी मेथड आहे स्पोर फॉर्मेशन. स्पोर दोन प्रकारचे आहेत, कोनिडिया आणि झूस्पोर. दिस कोनिडिया आर नॉन मोटाइल while zoospores are motile. Then last is the binary fusion, and binary fusion is present in the amoeba. तर एकूण हे चार प्रकारचे असेक्शुअल रिप्रोडक्शन आपल्याला लोअर ऑर्गॅनिझम मध्ये आढळून येतात. यानंतर आपल्याला स्टडी करायचं आहे ते म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन. दुसरा टाइप सेक्शुअल रिप्रोडक्शन. कशाला म्हणायचे सेक्शुअल रिप्रोडक्शन? तर डेफिनेशन बघूया सेक्शुअल रिप्रोडक्शनची. Sexual reproduction is the reproduction in which there is a fusion of male and female gamete, or there is a union of male and female gamete. असं रिप्रोडक्शन आहे की ज्यामध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट हे एकत्रित येत आहेत. There is a mixing of male and female gamete. There is a fusion of male and female gamete. There is a union of male and female gamete, and such type of reproduction is known as a sexual reproduction. In higher organisms, in higher plants, this sexual type of reproduction is present. मग आता हे सेक्शुअल रिप्रोडक्शन घडून येण्यासाठी त्या प्लांट मध्ये असा कुठला ऑर्गन आहे की ज्याच्या मदतीने की ज्यामध्ये हे मेल गॅमेट फिमेल गॅमेट फॉर्मेशन होतात आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन घडून येतं. आपण 11वी मध्ये स्टडी केलेलं आहे की फ्लावर, झाडावरती येणारं फूल. मग हे जे फ्लावर आहे या फ्लावरचं आपल्याला स्ट्रक्चर आधी थोडंसं पाहावं लागेल. आणि फ्लावरचे डेफिनेशन सुद्धा करताना आपण म्हणलेलं आहे इट इज अ मॉडिफाईड अपायकल शूट फॉर द पर्पज ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. हे मॉडिफाईड शूट आहे. का मॉडिफाय झालेलं आहे?